हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. आपण आज बघणार आहोत चना मसाला. त्यासाठी मी चणे घेतलेत बॉईल केलेले. वाटपासाठी खोबरं, आलं, लसूण, 2 मिरच्या आणि कांदे, हळद, लाल मसाला, गरम मसाला, कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ आणि तेल घेणार आहोत गरजेपुरतं आपण. तर मी प्रथम एका भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवलंय. त्याच्यात कांदा, मिरची, आलं, लसूण जे आपण घेतलंय ते एकत्र केलंय आणि आता तेलात छान आपल्याला ते परतून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स करायचे पहिले तेलामध्ये आणि छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे. कांदा भाजताना आपल्याला गॅस हा मीडियम ठेवायचा आहे, जेणेकरून आपला कांदा लवकर करपणारही नाही आणि व्यवस्थित शिजला जाईल. बघा, माझा कांदा व्यवस्थित भाजला गेलाय. आता या स्टेजला मी याच्यात खोबरं ॲड करते. खोबरं देखील आपल्याला व्यवस्थित तेलात परतून घ्यायचंय. छान खरपूस भाजून घ्यावं लागेल खोबरं सुद्धा. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही वाटताना याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करा. माझ्याकडे आज अवेलेबल नाही आहे म्हणून मी कोथिंबीर याच्यामध्ये घेत नाही आहे. तर बघा, आपण आता व्यवस्थित मिक्स करून खोबरं देखील छान परतून घेतलं आहे. कसं सोनेरी कलर मस्त आला आहे आपल्या वाटपाला. तर आपण हे आता थंड करून देऊया. मी गॅस बंद केला आहे. थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यात आता मी घेतलं आणि वाटून घेते वाटप हे. आपलं वाटप रेडी आहे आणि आपलं सगळं साहित्यही रेडी आहे. मी एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून. तर आता आपण एका भांड्यात फोडणीची तयारी करूया. त्यासाठी तेल गरम करायला ठेवूया. तेल छान गरम झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आता पहिले तेजपत्ता. याबरोबर तुम्ही कढीपत्ताही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आता टोमॅटो आपण जो बारीक चिरून घेतला आहे तो व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजला गेला पाहिजे इथपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. टोमॅटो व्यवस्थित शिजलाय आपला. आता बघा, चांगला मऊसूत झाल्यावरती टोमॅटो आपण याच्यात मसाला ॲड करतोय. अर्धा चमचा हळद, 3 चमचे मी मसाला घेतलाय, त्यातले 2 चमचे मी इथेच ॲड करते आणि व्यवस्थित तेलात परतून घेते. तेलामध्ये मसाला छान परतल्यावर आपण ह्याच्यात ॲड करतोय आपण जे वाटप तयार केलंय ना ते. तर मसाला आणि वाटप आपण आता एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आपला तेलामध्ये मसाला आणि वाटप जे आहे ते एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि मी उरला एक जो चमचा लाल मसाला ठेवलाय तोही देखील इथे ॲड करते आणि व्यवस्थित परत मिक्स करते. तर झाकण लावून आपण 2 मिनिटं ठेवूया मसाल्याला. आणि आता याच्यात ॲड करणार आहे आपण गरम मसाला आणि कसुरी मेथी. पुन्हा एक व्यवस्थित मिक्स करून पुन्हा आपण ह्याला झाकण लावून ठेवणार आहोत. हे बघा, आता आपला मसाला पूर्ण रेडी झालाय. त्याचा कलरही चेंज झालाय. तेव्हाच मी त्याच्यात आपण शिजवलेले चणे ॲड केलेत. आणि आता आपण आपल्या वाटपामध्ये मसाल्यामध्ये चणे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला कन्सिस्टन्सी थोडी पातळ हवी असेल ना तर तुम्ही या स्टेजला इथे पाणी ॲडजस्ट करू शकता. आता मी याच्यामध्ये मीठ ॲड केलंय आणि व्यवस्थित मिक्स करते आणि थोडा वेळ आपण झाकण लावून ठेवूया. हे बघा, छान आपल्या भाजीला तेल सुटले, मस्त कोरमा आलाय भाजीवरती. आपली भाजी आता सर्व करण्यासाठी एकदम रेडी झालेली आहे. चला आता मग सर्व करूया. आपला गरम गरम चना मसाला रेडी आहे. तर चला तर या खायला. थँक्स फॉर वॉचिंग गाईज. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय गाईज. थँक्यू फॉर वॉचिंग. पुन्हा भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉग.